कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघावर प्रशासक राज येण्याची शक्यता वर्तवली जाते। सध्या न्यायालयामध्ये दाखल याचिका, त्याचबरोबर द्विसदस्यीय समिती चौकशी, सहाय्यक निबंधकाकडे औसानियामधील संस्थांची सुरू असलेली सुनावणी यामुळे निवडणुकीला विलंब होतोय। सध्या संचालक मंडळाची मुदत 4 मे रोजी संपते, मात्र गोकुळ संदर्भात झालेल्या न्यायालयामधील याचिकेची सुनावणी आता 28 एप्रिल रोजी होणार आहे। परिणामी निवडणुकीसाठी आवश्यक दिवसांचा कालावधी दिसत नाहीये मिळताना, त्यामुळे आता गोकुळ दूध संस्थेवर प्रशासक राज येण्याची शक्यता वर्तवली जाते। गोकुळ निवडणूक प्रक्रिया किचकट आहे। सभासद दूध संस्थांकडून ठराव मागण्यासाठी महिन्यांचा कालावधी दिला जातो आणि त्यानंतर छाननी हरकती होतात। या सर्व प्रक्रियेनंतर निवडणूक कार्यक्रम सुरू होतो। या सर्व प्रक्रियेसाठी साधारण 120 दिवस गृहीत धरले जातात, पण आता पुरेसा वेळ शिल्लक नाहीये आणि त्यामुळे गोकुळवर प्रशासक राज येण्याची शक्यता वर्तवली आहे।